मध्ये तसं म्हटलं तर अभिज्ञाने कमबॅक करून दिलाय स्वतःच्या संघाला. अक्षयला मात्र जखडून ठेवलंय, साखळीमध्ये बांधून ठेवलंय आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. 2 षटकात 24 धावा. तिसऱ्या षटकामध्ये सुरुवात होते. गोलंदाजीचा भार स्वीकारेल गोलंदाज यश घाणेकर. यश घाणेकर राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल आणि सामना करेल सुरत्न. आजच्या रात्रीचा हा युवा सितारा आहे सुरत्न. यासाठी खणखणीत ड्राईव्ह यावेळेला पाहायला मिळतोय सुरत्नकडून. वाखाणण्यासारखी फलंदाजी सुरत्नकडून पाहायला मिळाली, परंतु तो मॅच विनिंग परफॉर्मन्स होणे गरजेचं आहे. मिलिंद यांच्याकडून ती चूक होणार नाहीये. सेफ हँड्स म्हणून ओळखलं जातात मिलिंद. तिसऱ्या षटकामध्ये मात्र यश घाणेकर कमबॅक करून देतोय. संजय स्मृती ऑन टॉप. वाईड बॉल पुन्हा एकदा येतोय. वाईड बॉल. ज्याच्या गोलंदाजीमध्ये आहे धार त्यापैकी एक संघ आहे संजय स्मृती. आज आपण पाहिले जे टॉपचे संघ हो ब्रेक यावेळेला मात्र खेळवलाय सुरत्नला खेळवलाय. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेरून आत आणण्याचा प्रयत्न. वाईड बॉल. धावसंख्या 26 वरती 26. आक्रमण करावं लागेल पुढच्या 3 बॉल वरती सुरत्नला. यावेळेला परत एकदा लेग ब्रेक करण्याचा, बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आहे. शफल होण्याचा प्रयत्न नाही दिसत आहे, परंतु बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न दिसतोय. फुट मुवमेंट अजिबात नाहीये. एका धाव मात्र एक धावही मिळत नाहीये. ओ यावेळेला व्हेरिएशन आणि माहिती होता आता मात्र ऑफ ब्रेक येईल. 3 लगातार लेग ब्रेक त्याच्याकडून पाहायला मिळाले. 4था बॉल आलाय ऑफ ब्रेक आणि त्यावरती मिळतोय यश. सुरत्नला परतावं लागेल. फलंदाज बाद होतोय. संजय स्मृती इज ऑन टॉप. तिसरा सामना जिंकण्यासाठी तयार आहे का संजय स्मृती? कारण 26 एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या झाली आहे निर्मिक असोसिएट्स या संघाची. पहिल्या षटकात 15 धावा होत्या, तिसऱ्या षटकात 26 धावा. ही हालाकीची परिस्थिती. काय गोलंदाजी यश घाणेकर यांच्याकडून. पुढचा बॉल पुन्हा एकदा अनुराजला आज रात्रभर बॅट काही त्याची बरसली नाहीच आहे. 2 धावा दिल्यात. व्हॉट अ परफॉर्मन्स. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोलंदाजीसाठी.